ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम द ट्विन्स. विद्यार्थी मित्रांनो, आपण द ट्विन्स या कवितेचे ॲप्रिसिएशन पाहणार आहोत. ॲप्रिसिएशन म्हणजे रसग्रहण. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहून घेता येईल. प्रथम आपण ॲप्रिसिएशनवर परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो ते पाहूया. रीड द फॉलोइंग पोएम अँड राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ इट विथ द हेल्प ऑफ द पॉईंट्स गिव्हन बिलो. 5 मार्क्स. तुम्हाला कविता दिली जाते, त्याखाली पॉईंट्स दिले जातात आणि त्यानुसार तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहायचे असते. चला, आता दिलेल्या पॉईंटनुसार ॲप्रिसिएशन कसे लिहायचे ते आपण पाहूया. टायटल म्हणजे शीर्षक किंवा कवितेचे नाव. टायटलच्या समोर कवितेचे नाव लिहा. बऱ्याचदा प्रश्नपत्रिकेमध्ये कवितेच्या सुरुवातीला टायटल दिलेले असते, तरी पण सर्व कवितांची नावे लिहिण्याचा सराव करा. मग टायटलच्या पुढे काय लिहिणार? द ट्विन्स. पुढील पॉईंट कोणता आहे? नेम ऑफ द पोएट. नेम ऑफ द पोएट म्हणजे कवीचे नाव. हे सुद्धा बऱ्याचदा प्रश्नपत्रिकेतच कवितेच्या शेवटी दिलेले असते, तरी पण तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये 8 कविता आहेत, त्यांची नावे व कवींची नावे लिहिण्याचा सराव करा. नेम ऑफ द पोएट पुढे काय लिहिणार? हेनरी सॅमब्रूक लीक. चला, आता तिसरा पॉईंट पाहूया. राईम स्कीम. राईम स्कीम म्हणजे कवितेतील नियमित यमक योजना. राईम स्कीम कशी देतात हे मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही कवितेची राईम स्कीम अगदी सहजपणे सांगणार. चला, आता या कवितेतील पहिल्या स्टांजाची राईम स्कीम पाहूया. प्रथम आपण स्टांजा वाचूया. इन फॉर्म अँड फ्युचर, फेस अँड लिम, आय ग्रू सो लाईक माय ब्रदर, दॅट फोक्स गॉट टेकिंग मी फॉर हिम अँड ईच फॉर वन अनदर. इट पझल all our kith and kin. It reached a fearful pitch. For one of us was born a twin, yet not a soul knew which. आता प्रत्येक ओळीच्या शेवटच्या शब्दाखाली अंडरलाईन करा. केली अंडरलाईन. कोणते आले शेवटचे शब्द? लिम, ब्रदर, हिम, अनदर, किन, पीच, ट्विन आणि विच. आता लिम पुढे ए लिहा, ब्रदर पुढे बी लिहा. बी का लिहिले? तर लिम आणि ब्रदर हे रायमिंग वर्ड्स नाहीत. हिम पुढे ए लिहा, कारण हिम आणि लिम हे रायमिंग वर्ड्स आहेत. अनादर पुढे काय येईल? बी, कारण तो ब्रदरचा रायमिंग वर्ड आहे. किन पुढे काय येईल? सी, कारण वरील 4ही शब्दाशी त्याचे यमक जुळत नाही. नंतर पीच पुढे डी लिहा. नंतर ट्विन पुढे काय येईल? सी आणि विच पुढे डी. आता आपली संपूर्ण स्टांजाची राईम स्कीम काय आली? ए बी, ए बी, सी डी, सी डी. कवितेतील इतर कडव्यांची राईम स्कीम तुम्ही लिहा. संपूर्ण कवितेची राईम स्कीम कोणती आहे? ए बी सी डी, सी डी. आहे की नाही सोपे? चला, आता पुढील पॉईंट पाहूया. फिगर ऑफ स्पीच. फिगर ऑफ स्पीच म्हणजे भाषिक अलंकार. फिगर ऑफ स्पीच कोणकोणते आहेत आणि ते कसे ओळखायचे याचा स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला कवितेत आलेल्या कोणत्याही एका भाषिक अलंकाराचे नाव लिहायचे असते. जास्त लिहिले तरी चालतील. या कवितेत अलिटरेशन, हायपरबोली, पन आणि रिपिटिशन हे फिगर ऑफ स्पीच आलेले आहेत. यामध्ये एक ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे की तुमच्या पाठ्यपुस्तकातील सर्व कवितामध्ये अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच आलेला आहे. त्याचे नाव तुम्ही अगदी पाठच करून ठेवा. कोणतीही कविता परीक्षेला आली तरी फिगर ऑफ स्पीच अलिटरेशन लिहा आणि 1 गुण मिळवा. आहे की नाही सोपे? चला, पुढील मुद्दा पाहूया.
थीम और सेंट्रल आयडिया इन 2 to 3 लाईन्स. थीम और सेंट्रल आयडिया म्हणजे कवितेची मध्यवर्ती कल्पना. म्हणजेच कवीला या कवितेतून नेमके काय सांगायचे हे 2 ते 3 ओळीत लिहा. चला आता या कवितेची सेंट्रल आयडिया लिहूया. दिस इज अ ह्युमरस पोएम. The central idea of the poem is the problem faced by one of the identical twins. Here the problem is so exaggerated that it creates a humorous effect. The poem is very funny. The confusion of the twin identities and the problems are depicted in a comic way. याऐवजी तुम्ही वेगळी वाक्य देखील वापरू शकता. आता आपण संपूर्ण ॲप्रिसिएशन उत्तरपत्रिकेवर कसे लिहायचे ते पाहूया. टायटल द ट्विन्स. नेम ऑफ द पोएट हेनरी सॅम्रू लिक. राईम स्कीम. द राईम स्कीम ऑफ द पोएम इज ABAB CD. फिगर ऑफ स्पीच. अलिटरेशन, हायपरबोली, पन, repetition. Theme or central idea. This is a humorous poem. The central idea of the poem is the problem faced by one of the identical twins. Here the problem is so exaggerated that it creates a humorous effect. The poem is very funny. The confusion of the twin identities and the problems are depicted in a comic way. आता तुम्हाला ॲप्रिसिएशन कसे लिहायचे हे चांगल्या प्रकारे समजले असेल. हे लिहिण्याचा सराव करा आणि ॲप्रिसिएशनचे 5 पैकी 5 गुण मिळवा. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.